शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडाळ सारख्या स्मार्ट शहरामध्ये. रेडी पोझिशन मध्ये फ्लॅट्स उपलब्ध. पत्ता शिवाजी पार्क, सत्कर हॉटेल रोड, कुडाळ. संपर्क 9422 3793 99 किंवा 9422 065 181. मला असं वाटतं की कालच माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की विस्तार लवकरच होईल. मी त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की तुम्ही विचार करताय त्याहीपेक्षा लवकर होईल. देवेंद्रजी, सुप्रीम कोर्टाचा निकाल अद्याप अपेक्षित आहे सोमवारी असं म्हटलं जाते. सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीमुळे हे सगळं थांबलंय का मला मंत्रिमंडळ असं वाटतं विस्ताराचं? की सुप्रीम कोर्टाने मंत्रिमंडळ विस्तार करू नका असं कुठेही म्हटलेलं नाही. त्या सुनावणीचा आणि मंत्रिमंडळ विस्ताराचा कुठलाही संबंध नाही. म्हणूनच मी सांगितलं की आम्ही लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार करणार आहोत आणि तुम्ही लोक विचार करताय त्याच्याही आधी आम्ही करू. अधिकार जे आहेत ते सचिवालयाकडे दिलेले आहे, त्यामुळे टीका होते की अगोदर सचिवालय होतं त्याचं मंत्रालय झालं, आता मंत्रालयाचं सचिवालय होत आहे. जेव्हा माहिती असताना देखील राजकारणाकरता डायलॉगबाजी केली जाते त्यावेळी असं सांगितलं जातं हे अधिकार फक्त क्वासाय ज्युडिशियल प्रकरणांची सुनावणी करण्याकरता दिली आहे. आणि याच्या आधी गेल्या सरकारमध्ये अनेक सचिवांना ते अधिकार होते. त्याच्या आधीच्या आमच्या सरकारमध्ये अनेक मंत्र्यांनी सचिवांना अधिकार दिले होते. ही महाराष्ट्रात नाही देशात परंपरा आहे. क्वासाय ज्युडिशियल मॅटर्सच्या सुनावणीचे अधिकार हे सचिवांना दिले जातात. ते अधिकार दिलेले आहेत. बाकी कुठलेही अधिकार नाही. सरकार जनतेचं आहे, जनतेचे मुख्यमंत्री आहेत. मी त्यांच्यासोबत कॅबिनेटमध्ये आहे आणि जनतेचे लोकच महाराष्ट्रामध्ये निर्णय करते. आज फ्रेंडशिप डे आहे. एकेकाळचे तुमचे मित्र उद्धव ठाकरे, आता शिंदे गटातले काही आमदार असं म्हणतायत की शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं. तुम्ही कसं बघताय? कोण काय म्हणताय याला राजकारणात महत्व नसतं. परिस्थिती काय याला राजकारणात महत्व असतं. त्यामुळे हा काय बोलला, तो काय बोलला याच्यावर उत्तर देण्या इतका रिकामटेकडा मी नाही. भाजपच्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये बैठका चालू आहेत. श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा बैठक घेतलेली आहे. नाही, हे खरंच आहे. भारतीय जनता पक्षाने साधारणपणे आम्ही गेल्या 6 महिन्यापासून 16 मतदारसंघांमध्ये विशेष कॉन्सन्ट्रेट आम्ही केलेलं आहे. त्याच्यामध्ये निश्चितच श्रीकांत शिंदेचे मतदारसंघ त्या ठिकाणी होता. पण आता जे लोक आमच्यासोबत युतीमध्ये आहेत, कारण शेवटी पुढची जी निवडणूक आहे लोकसभेची ही शिवसेना आणि भाजप युतीमध्ये आम्ही लढणार आहोत. त्यामुळे जे आमच्या सोबत आहेत त्यांना निवडून आणण्याकरता आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे आमचा पक्ष जरी आम्ही मजबूत केला तरी देखील ती सगळी शक्ती आम्ही शिवसेनेचे जे खासदार आमच्या सोबत आहेत त्यांना निवडून आणण्याकरताच खर्ची घालणार आहोत. विशेष लक्ष आहे का? कारण नाही ना, आमच्या या 16 मतदारसंघामध्ये बारामती मतदारसंघ देखील आहे. गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये बारामतीमध्ये आम्हाला चांगली मतं मिळाली आहेत. आम्ही चांगली फाईट त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे तो मतदारसंघही त्या ठिकाणी या 16 मतदारसंघामध्ये आहे. या 16 मतदारसंघांना केंद्रीय भाजपमधनं काही प्रमुख नेते हे प्रभारी म्हणून दिले आहेत. निर्मलाजींना बारामती मतदारसंघ दिलाय. त्या साधारणपणे सप्टेंबरमध्ये बारामतीमध्ये येते. ओबीसी आरक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांबद्दल काय सांगाल? निवडणुका कधी होऊ शकतात काय? ओबीसी आरक्षण तर आता मिळालेलंच आहे. केवळ जो ऑर्डर आला त्या ऑर्डरमध्ये एक कन्फ्युजन आम्हाला लक्षात आलं की ज्याचं नोटिफिकेशन निघालं नाही अशा सगळ्यांना ओबीसी आरक्षण लागू केलं. पण त्यात जो आकडा टाकला त्या आकड्यामध्ये नोटिफिकेशन न निघालेल्या 92 नगरपालिका टाकण्यात आलेल्या आहेत. आणि म्हणून त्या संदर्भात आम्ही कोर्टामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी रिकॉलिंग ऑफ ऑर्डरचा एक अर्ज केलेला आहे. आणि आम्ही कोर्टाच्या लक्षात आणून देणार आहोत की आता त्या 92 मध्ये अध्यक्षपदाकरता ओबीसी आरक्षण लागू आहे आणि सदस्य पदाकरता नाही आहे. तर त्याच्यामुळे हे कन्फ्युजन झालेलं आहे. एवढी एक सुधारणा आम्हाला करून द्या अशा प्रकारची मागणी आम्ही केली आहे. तर इलेक्शन कधी घ्यायचं हे तर इलेक्शन कमिशन ठरवेल. देवेंद्रजी, मंत्रिमंडळ विस्ताराबाबतीत जेव्हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विचारलं जातं तेव्हा ते असं म्हणतात लवकरच होईल. त्यावर अजित पवारांनीही टीका केलेली आहे. काय वाटतं की या आठवड्यात तरी, म्हणजे येणाऱ्या आठवड्यात तरी मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय का? मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जे वाटतंय त्याहीपेक्षा आधी आम्ही करू शकतो. त्याच्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. आता अजितदादांना हे बोलावंच लागेल. ते विरोधी पक्षनेते आहेत. त्यामुळे त्यांना हे विसरावं लागेल की 30-32 दिवस त्यांच्याही काळामध्ये 5च मंत्री होते.
ते विसरून त्यांना बोलावं लागेल. आता राजकारणात असं बोलावंच लागतं. येत्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून उद्धव ठाकरे गटानं, विशेष करून आदित्य ठाकरेंनी मराठवाड्याला टार्गेट केलेलं आहे. एक लॅबोरेटरी जी आहे ते म्हणून प्रयोगशाळा म्हणून मराठवाड्याकडे बघते. त्याला तेच जोडून त्यांना ओबीसी नेत्यांच्या देखील भेटीगाठी शिवसेना नेते म्हणजे ठाकरे गटातले नेते घेतात. जेव्हा तुम्ही सत्तेत असता त्यावेळी समाजाकरता काय केलं, त्यावेळी मराठवाड्याकरता काय केलं, त्यावेळी विदर्भाकरता काय केलं, त्यावेळी कोकणाकरता काय केलं, याच्या आधारावर जनता तुमचं मूल्यमापन करते. आता केवळ त्या ठिकाणी भावनिक भाषणं देऊन काही जनता सोबत येत नाही. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करावं, आम्ही आमच्या पक्षाचं काम करू. कालचा निकाल, काल ग्रामपंचायतीचा जो निकाल आहे, ग्रामपंचायतीचा निकाल हा आमच्याकरता अत्यंत समाधानकारक आहे. पहिल्या क्रमांकाचा पक्ष पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी आहे, पण त्याच वेळी शिवसेना ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक मेजर फोर्स म्हणून महाराष्ट्राने पुन्हा एकदा त्या ठिकाणी बघितलेली आहे. आणि सेकंड नंबरचा पक्ष म्हणून या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना आली आहे. त्यामुळे आमच्या या युतीला महाराष्ट्राच्या जनतेने कौल दिला आहे, हे यातनं स्पष्ट होतं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.